तर हा व्हिडिओ आपला नंबर गेस कर. गेस करायचा. मी एक नंबर लक्षात ठेवून ऋतू गेस करेल. ती जो नंबर लक्षात ठेवतो मी गेस करणार. तर पहिलं कोण आहे विन ते बघूया. तर माझा नंबर आहे तुझा नंबर घेतला तर बोल तू पहिलं. चल आता मी का चल ठीक आहे. तुझा नंबर 40च्या वर आहे की खाली आहे? खाली आहे. हा. तुझा 50च्या वर आहे की खाली? 50 वर. वरच येतोस. तुझा नंबर 30च्या खाली की वर आहे? 30च्या वर. या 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 तुझा 70च्या वरती खाली आहे? खाली. खाली आहे. तुझा नंबर 35च्या खाली आहे की वर आहे? वर. तुझा 65 आहे? नाही त्याच्या वर. खाली. तिच्या खाली तुझा नंबर 36 आहे? नाही. खरं सांगायचा चेटिंग नाही. खाली की वर आहे? वर आहे. अरे 36 वर आहे. अच्छा, वर आहे. 58 खाली. तुझा नंबर 38 आहे? नाही. 38च्या खाली आहे की वर आहे? हा? खाली आहे. अभी बता. अभी वर. तुझा 51 आहे? वर. वर अजून वर. तुझा नंबर 37 आहे? जितलेलं आहे गाई जिंकलेलं आहे. माझा नंबर आहे 55. थँक्स. आय एम द विनर. विनर आहे मी. मग काय सलाम करा. नाही.